काय आणली भाजी? मेथी, पालक आणि भाज्या पण इतक्या महाग झाल्यात. आणि आमच्या घरी तर प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी आहे आणि प्रत्येकासाठी वेगळी वेगळी भाजी करावी लागते. आणि सणावाराच्या दिवशी तर वेगळंच काहीतरी. सणावारावरून आठवलं, झाली का गं तुझी वटपौर्णिमेची तयारी? तयारी करून काय करणार, इथे वडाचं झाडच सापडत नाही. एक चांगलं झाड होतं तेही कापलं रस्ता करताना. हो ना, आता आपण वटपौर्णिमा कुठे करायची? काय गं, कुठून आणलंस हे रोपट? इथे भाज्या महाग झाल्यात आणि तुला हे रोपटं कोणी दिलं? आज पर्यावरण दिन आहे म्हणून नाना काकांनी शाळेत झाडे वाटली. आता आपण नानांना सांगूयात आपल्या सोसायटीमध्ये वडाचं झाड लावायला. बघ ना, आज आपण नानांमुळे वटपौर्णिमा साजरी करू शकतो.